आपला आजचा वर्ड प्रॉब्लेम आहे मॅट्रिसेस मधला, तो म्हणजे इफ 3 numbers are added their sum is 2, if 2 times the second number is subtracted from the sum of the first and third number we get 8, and if 3 times the first number is added to the sum of the second and third number we get 4, find the number using matrices. क्वेश्चन आहे इफ 3 numbers are added their sum is 2 times the second number, म्हणजे 3 नंबर दिलेले आहे, तर आपण कन्सिडर करणार आहे की लेट द 3 numbers आपल्याला माहिती नाही कोणते आहे, म्हणून आपण कन्सिडर करू x, y अँड z रिस्पेक्टिव्हली. हे 3 आहे असं आपण कन्सिडर करू. त्यानंतर अकॉर्डिंग टू कंडिशन, आता ह्या ज्या कंडिशन आहे दिलेल्या 3 कंडिशन वरून 3 इक्वेशन फॉर्म होईल. अकॉर्डिंग टू कंडिशन 3 इक्वेशन फॉर्म इन लिनियर इक्वेशन इन 3 व्हेरिएबल. पहिली कंडिशन काय आहे की 3 नंबर इज ऍडेड, म्हणजे x प्लस वाय प्लस झेड इज इक्वल्स टू 2. त्यांची सम 2 येते आपल्याला माहिती आहे, म्हणजे इक्वेशन काय फॉर्म होईल x प्लस वाय प्लस झेड इज इक्वल्स टू 2. त्यानंतर सेकंड कंडिशन काय म्हणते, इफ 2 टाइम्स द सेकंड नंबर. सेकंड नंबर म्हणजे जो आपला सेकंड नंबर आहे तो आहे y. आपण y कन्सिडर केला सेकंड नंबर. मग इफ 2 टाइम्स द सेकंड नंबर इज सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम द सम ऑफ फर्स्ट अँड थर्ड नंबर, म्हणजे फर्स्ट आणि थर्ड x आणि z, x पहिला z थर्ड मायनस 2y इज इक्वल्स टू, यांची सम किती येते म्हणते, यांची सम येते 8. म्हणजे यालाच आपण लिहू शकतो x मायनस 2y प्लस z इज इक्वल्स टू 8. इक्वेशन नंबर 2. आता ह्या 2 कंडिशन झाल्या. थर्ड कंडिशन मध्ये काय म्हणतात ते की आपल्याला काय मिळणार आहे थर्ड कंडिशन मध्ये, if 3 times the first number is added to the sum of second and third number. 3 times the first number म्हणजे पहिला नंबर जो आहे तो x चा 3 टाइम्स हा y आणि z च्या ऍडिशन मध्ये y आणि z चे सम करून जर ऍड केला तर त्यांची सम येणार आहे 4. तर हे 3 इक्वेशन आपल्याला मिळाले. या 3 इक्वेशन वरून मॅट्रायसेस फॉर्म होईल. हे लिनियर इक्वेशन मिळाले. हे लिनियर इक्वेशन जे तयार झाले 3 कंडिशन वरून, या लिनियर इक्वेशन वरून आपण त्यांचा मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहू. मॅट्रिक्स फॉर्म करूया 3 इक्वेशन वरून, ते म्हणजे आपल्याला 3 मॅट्रिक्स मिळणार आहे. द मॅट्रिक्स फ्रॉम इक्वेशन. तर इक्वेशन वरून मॅट्रिक्स फॉर्म होईल. 3 मॅट्रिसेस फॉर्म होईल. एक होईल A, त्यानंतर होईल X आणि त्यानंतर होईल B. तर A मॅट्रिसेस मध्ये एलिमेंट राहील 1 1 1 1 1 1. B मॅट्रिक्स पहिल्यामध्ये 1 1 1, दुसऱ्यामध्ये 1 मायनस 2 आणि 1, थर्ड मध्ये 3 1 आणि 1. आणि एक्स वाय झेड 3 व्हेरिएबल. एक्स मॅट्रिक्स जे असते ते एक्स वाय झेड असते व्हेरिएबल, आणि जे एलिमेंट दिलेले ते 2 8 आणि 4. तर या टाईपमध्ये ह्या मॅट्रिसेस फॉर्म झाल्या. आता या मॅट्रिक्स द इक्वेशन इन द मॅट्रिक्स फॉर्म. आता मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहायचं इक्वेशन आहे. मॅट्रिक्स फॉर्म काय, द इक्वेशन इन मॅट्रिक्स फॉर्म. मॅट्रिक्स फॉर्म आपल्याला माहिती आहे. मॅट्रिक्स फॉर्म असतो ax इज इक्वल्स टू b. तर ax इज इक्वल्स टू b फॉर्म मध्ये लिहून घेऊ आपण त्यांना. 2 8 4 x y z 1 1 1 1 मायनस 2 1 3 1 1. मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहिल्यानंतर आता रिडक्शन मेथडचा जर वापर करतो म्हटलं तर ह्या मॅट्रिक्सला लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स किंवा अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स किंवा डायगोनल मॅट्रिक्सच्या फॉर्म मध्ये तयार करायचा आहे. त्यासाठी आपण रो ट्रान्सफॉर्मेशनचा यूज करू शकतो, आणि त्याचा यूज केल्यानंतर याच्यापासून जे मॅट्रिसेस फॉर्म होईल त्या मॅट्रिसेसला या मॅट्रिक्स सोबत मल्टिप्लाय करू, मग इक्वॅलिटी ऑफ मॅट्रिक्सचा यूज करू आणि सरळ सरळ आपल्या एक्स वाय झेडच्या व्हॅल्यूज मिळतात. सगळ्यात पहिले आपण काय करू, लोअर ट्रायंग्युलर मॅट्रिक्सच्या फॉर्म मध्ये घेऊ शकतो याला. तर सगळ्यात पहिले आपल्याला ऑपरेशन करावं लागेल यांच्यावर. ते ऑपरेशन करून आपल्याला हे सॉल्व्ह होईल. पहिलं ऑपरेशन जे करावं लागेल ते बाय R2 मायनस R1. R2 मायनस R1 जर केला तर इथं R2चं ऑपरेशन सरळ सरळ मिळून जाईल आपल्याला, आणि आपली मॅट्रिक्स फॉर्म होऊन जाईल. R2 चेंज करणार आहे. R2 मायनस R1 हे ऑपरेशन होणार आहे. एक्स वाय झेड मॅट्रिक्समध्ये काहीच चेंज नाही. आता R2 मध्ये चेंज होत आहे, म्हणून R2 मॅट्रिक्स तशीच ठेवायची. बाकी मॅट्रिक्स बाकी जे आहेत बाकी रोवर काही प्रॉब्लेम होणार नाही. बाकी रोजच्या तसेच. R2 मायनस R1 जर केलं इथं 1 मायनस 1 म्हणजे 0, मायनस 2 मायनस 1 म्हणजे मायनस 3 आणि 1 मायनस 1 म्हणजे 0. इथं सुद्धा 8 मायनस 2 म्हणजे 6.
आता हे झालं. आता नेक्स्ट ऑपरेशन आपल्याला करायचं आहे जेणेकरून इथं सुद्धा 0 आला पाहिजे. इथं जर 0 आला तर लोअर ट्रायंग्युलर न करता इथं सरळ सरळ 3 मॅट्रिक्स फॉर्म होईल. म्हणून हा 3 गायब करण्यासाठी R3 मायनस थ्राईस R1 केलं हे ऑपरेशन, तर आपल्याला सरळ सरळ इथं पण 0 मिळणार आहे. इथं 0 मिळवला की आपला आणखी इक्वेशन इझी होऊन जाईल. जे नेक्स्ट ऑपरेशन करायचं आहे आपल्याला ते करायचं आहे बाय R3 मायनस थ्राईस R1 वी गेट. हे ऑपरेशन जर केलं आपण तर मॅट्रायसेस लिहून घ्यायचे तीनही. XYZ मॅट्रिक्सवर काहीच चेंज होणार नाही. तिथं जे व्हेरिएबल आहे ते जसच्या तशीच राहणार आहे. इथं पण काहीच चेंज होणार नाही पहिल्या 2 रो मध्ये. इथंही पहिले 2 रो जे आहे ते जसच्या तशीच लिहायचे आहे. 1 1 आणि 1 0 मायनस 3 आणि 0. इथं पण पहिले 2 जे रो आहे त्याच्यामध्ये काहीच चेंज होणार नाही. चेंज होईल फक्त R3 मध्ये. आता R3 3 मायनस 3 0 1 मायनस 3 म्हणजे -2 1 मायनस 3 इथे -2 येईल. इथं काय होईल 4 मायनस 6 म्हणजे -2. आता इथं काय करायचं मल्टिप्लिकेशन करायचं. इथं 0 0 आले. अपर ट्रायंग्युलर लोअर ट्रायंग्युलर पण नाही झाली परंतु इथं 2 0 आहे. ह्या एलिमेंट याच्यासोबत मल्टिप्लाय होईल. इथं आपण मॅट्रायसेसच्या मल्टिप्लिकेशन करून घेऊ. मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला इझियर वेने आन्सर फाउंड होऊ शकते. 2 6 -2. इथं काय होईल x प्लस वाय प्लस झेड मल्टिप्लिकेशन केलं हा रो या कॉलम सोबत. इथं -3y मिळेल. इथं -2y मायनस 2z इज इक्वल्स टू हे 2 6 आणि -2. आता बाय इक्वॅलिटी ऑफ मॅट्रायसेस. इक्वॅलिटी ऑफ मॅट्रायसेस मॅट्रायसेसच्या इक्वॅलिटीचा जर यूज केलं तर आपल्याला मिळते हे x प्लस वाय प्लस झेड इज इक्वल्स टू 2 इक्वेशन नंबर 1. त्यानंतर -3y इज इक्वल्स टू 6 इक्वेशन नंबर 2 आणि -2y मायनस 2z इज इक्वल्स टू -2 इक्वेशन नंबर 3. तर इक्वेशन नंबर 2 वरून बाय इक्वेशन 2 वरून y ची व्हॅल्यू येते 6/-3y इज इक्वल्स टू -2. y ची व्हॅल्यू मिळेल -2. हे पुट करायची या इक्वेशन मध्ये इक्वेशन 3 मध्ये तर आपल्याला z ची व्हॅल्यू मिळते. पुट y is equals to -2 in equation 3. इक्वेशन 3 मध्ये ठेवलं -2y मायनस 2z is equals to -2. -2 into -2 z is equals to -2. हे येईल 4 -2z is equals to -2. हे +4 इकडे गेल्यावर -2z is equals to -4 -2z is equals to -6. z is equals to -6 upon -2. z is equals to 3 मायनस प्लस होऊन जाईल 2 ने जर भाग दिला तर 3. आता पुट y is equals to -2 and z is equals to 3 इन इक्वेशन नंबर 1 वी गेट. आपल्याला x ची व्हॅल्यू मिळते इक्वेशन 1 मध्ये जर पुट केलं इक्वेशन 1 काय x प्लस वाय प्लस झेड इज इक्वल्स टू 2. आता x ची व्हॅल्यू काढायची आहे. y ची काय -2 प्लस z ची काय 3 इज इक्वल्स टू 2. -2 प्लस 3 म्हणजे 1 इज इक्वल्स टू 2. x हे +1 तिकडे गेल्यावर -1 x इज इक्वल्स टू 1. x ची व्हॅल्यू 1 y ची व्हॅल्यू -2 आणि z ची व्हॅल्यू 3. त्यावरून आपण सांगू शकतो की रिक्वायर्ड नंबर जे आहे ते रिक्वायर्ड नंबर राहणार आहे 1 -2 अँड 3. जे आपल्याला नंबर काढायचे आहे ते काय झाले आपल्याला फाउंड झाले. ते काय काय आले. एक आला द रिक्वायर्ड नंबर. हेन्स द रिक्वायर्ड नंबर is 1, -2 and 3 respectively. तर अशा प्रकारे वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जातो. या वर्ड प्रॉब्लेम मध्ये आपण काय केलं सगळ्यात पहिले त्या प्रॉब्लेम वरून 3 इक्वेशन फॉर्म केले. लिनियर इक्वेशन इन 3 व्हेरिएबल. त्या लिनियर इक्वेशनला मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहिलं. मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहिल्यानंतर त्या मॅट्रिक्सला रिड्यूस केलं. रिड्यूस करून अपर ट्रायंग्युलर लोअर ट्रायंग्युलर किंवा डायगोनल मॅट्रिक्स मध्ये फॉर्म केलं. त्यानंतर त्याचं मल्टिप्लिकेशन केलं. 3 इक्वेशन मिळाले. त्या 3 इक्वेशनच्या व्हॅल्यूज फाइंड आउट केल्या आणि त्यात x y z च्या व्हॅल्यू काढल्या. अशा प्रकारे आपण याला सॉल्व्ह करू शकतो. घरीच राहा, सुरक्षित राहा. आपल्या कॅम्पेनला जॉईन व्हा. लर्न ॲट होम. आम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. थँक्यू.